नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती. या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, कसे आहात सर्वजण? कमेंट करा. एक नंबर, लाईक टन. थँक्यू गुरुनाथ दादा. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं. सागर दादा लाईक डन म्हणतोय. थँक्यू सागर दादा. कसे आहेस गुरुनाथ दादा? कसे आहात तुम्ही? गुरुनाथ दादा म्हणतात जय गोरोबा काका. जय गोरोबा काका गुरुनाथ दादा. प्लीज पटापट कमेंट करा सर्वांनी. काय करत आहेस? गावी आहे दादा, गावी आहे, गावी. कोकिळा रडते, ओरडते. आवाज येतोय काय कोणाला? कोकिळ कुहू कुहू गाते. हाय स्तुतीताई, नमस्कार. कुठे आहे? मी कोकणात आहे स्तुतीताई. स्तुतीताई, मी कोकणात आहे. तुम्ही कशा आहात? सागर मिसिंग कोकण. हो का? ये की मग कोकणात. कोकणात ये की. हे बघ, आता सध्या थोडं थोडं पावसाचं वातावरण झालंय. दाखवते मी तुम्हाला. हे बघ. ढग ओतून आले, ला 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 ला. आमच्या नारळाची झाडं बघा मंडळींनो, नारळाची झाडं बघा. मंडळींनो, नारळाची झाडं बघतास मग? कधी गेल्या कोकणात? मागच्या गुरुवारी, म्हणजे आज 8 दिवस झाले आम्ही कोकणात आलोय. इकडे आता कोकणात पाऊस जरा जरा सुरू होणार आहे. कधी गेल्या कोकणात? कोकणात मी आली आहे. बघा, मी तुम्हाला कोकणातलं वेदर दाखवते. ही बघा, ही सुपारीची झाडं आहेत. एक मिनिट, मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते जरा. कधी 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 डोकावतो. इथं ना 2 पहारेकरी बसलेले असतात. दाखवते मी तुम्हाला. टर्की कोंबडी असतात ना, टर्की, ती असतात. जेवण झालं का? हो, जेवण झालं. जेवायचं आहे.
बघा मी इकडे मनी प्लांट लावली आहे. म्हणजे कमेंट करा सर्वांनी. कोकणामधून कुठला आहे तुम्ही? कोकण मधून सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गाची आहे मी ताई. आवाज येतोय का माझा? मला कमेंट करून सांगा, माझा आवाज येतोय का? ना छोडी. हे बघा म्हणजे मी मेहंदी काढली. हसू नका मेहंदीला. हेंका येऊ दे मग जेवतोय. कोकणी म्हणजे कोकणात पाऊस कधी येणार आहे तुम्हाला माहिती आहे का? कमेंट करून मला नक्की सांगा. कारण कोकणात सगळी आतुरतेने वाट पाहत आहेत पावसाची, पण पाऊस काही येईना. लय उकाडा आहे. म्हणजे काल जरा जरा पाऊस पडला, म्हणजे म्हणजे जरा शिवर पडतात ना तसा. आणि आज ऊनही आहे, मध्ये सावली पण येते. काही कळत नाहीये की पाऊस कधी पडणार आहे. पण असं वाटते की 5-6 तारीख पासून 7 तारीख पासून पाऊस कोकणात आहे असं वाटतंय मला. सो बघू आता कधी. आणि पहिला पाऊस मी तुमच्यासोबत शेअर नक्की करणार आहे, दाखवणार आहे. आणि माझे ब्लॉग वगैरे येणार आहेत, नक्की बघा. विजय दादा म्हणतायत लाईक नंबर 4 ताई. श्री स्वामी समर्थ. महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? श्री स्वामी समर्थ विजय दादा. लंच तर झाला आहे. पण म्हणजे बनवला आहे, अजून लंच केला नाहीये. मी आज अक्कलकोटला आहे. वाव, अक्कलकोटला आहात का दादा? खूप छान. श्री स्वामी समर्थ. आमचा पण प्लॅन आहे, बघू कधी जायला जमतंय ते. हे टू जम्मू कोकण गर्ल. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. येस, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा. प्रसन्न होत मन, माझा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. मानसी ताई लाईव्हला येत नाही का? येते रे मानसी, पण हल्ली 4-5 दिवस माझंच लाईव्ह झालं नव्हतं, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. कालपासून आले नेटवर्क. सो आज लाईव्ह घेतले मी. विजय दादा, मी नवी मुंबईला आला होता घनसोलीला. तुम्ही पण आले होते का नवी मुंबईला? मी किती 23 तारीखला आलेली दादा. 23 तारीखला आम्ही आलेलो. पण 23 ला नाही, 24 ला आलेलो. 24, 25, 26, 27 ला बसलो. 28 ला गावी आलो. माझा व्हॉइस येतोय का? कमेंट करून सांगा मला, माझा व्हॉइस येतोय का कम्प्लीट? आता कुठे आहे? जम्मू की कुडाळ? जम्मूला आम्ही एवढ्यात नाही दादा, 1 महिना पुरा प्रॉपर आम्ही कोकणातच आहोत. मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची माणसं सॉरी, कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. आगीन गाडी बोलते, गाडी गाडी चालली को कोकणामध्ये, गाडी चालली को कोकणामध्ये. अरे सगळे मेंबर गेले कुठे?
चिन्मय, प्रेम सगळे कुठे गायब झाले? मंडळी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा चॅनलला. नमस्कार दादा. बाळू मामा म्हणतायत नमस्कार. हाय दादा. सौरभ दादा ना? झोप आली का ताई? नाही दादा, गरमी होते, झोपणार कसली, म्हणून खिडकीच्या समोर बसलीये. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का दादा? ओके. जेवलात का दादा? प्लीज लाईक करा चॅनलला, जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. नंतर जेवते. पुणे खूप गरमी पुण्याला. ओके, पुण्याला खूप गरमी आहे का? सगळीकडेच गरमी आहे दादा, इकडे पण तशीच गरमी आहे, पण काय करणार. आलिया भोगासी असावे सादर. मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांनी कमेंट करा. आता कुठे आहात? जम्मू की कुडाळला? आता आम्ही कुडाळलाच आहोत दादा. मलिक, हेलो, क्या हाल है प्यारी? बहुत अच्छा हाल है. आपका स्वागत है कोकणची प्रीती इस लाईव्ह में. प्लीज पटापट कमेंट करा मंडळी, जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. आणि कोकण कसं आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो माझ्या चॅनलला जॉईन व्हा. आणि खूप छान आहे कोकण. आता पाऊस पण पडायला सुरुवात होईल 2-4 दिवसात. व्हिडिओ ना अचानक व्ह्यूज कमी का यायला लागले? माहिती नाही, कधी कधी असतच असं. युट्यूब एका वेळी असं करणार की तुम्हाला खूप सारे चांगले व्ह्यूज देणार, आणि एका स्टेजला असं करणार की खूप कमी व्ह्यूज भेटणार. सो आपल्याला इथं आपल्याला डिमोटिवेट व्हायचं नाहीये या गोष्टींमध्ये. आपण आपली फक्त काम करत राहायचं, फळ हे नक्की एक दिवस मिळणार आहे. विजय दादा, मंडे कमिंग टू सी माय सिस्टर. मंडे कमिंग टू सी माय सिस्टर. ओके. आप कहाँ से हो? आप बहुत प्यारी। हाँ, ओके, थैंक यू। मैं हूँ महाराष्ट्र से। आपका स्वागत है मेरे लाइव पर। आप कहाँ से हो? मंडळी कमेंट करा. मंडळी पटापटा कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. निसर्ग राजा ऐक सांगते. मी कुडाळ पासून देऊळवाडा लास्ट बस स्टॉप कडे, लक्ष्मीनारायण मंदिर बस स्टॉप कडे. ओके दादा. देन टू हंदी एंड कट्टा. ओके, हडी एंड कट्टा. ओके. निसर्ग राजा ऐक सांगते. निसर्ग राजा ऐक सांगते. निसर्ग राजा ऐक सांगते. निसर्ग राजा सांगते. कोणी माझ्या मनात लपलंय ग, कोणी माझ्या मनात लपलंय ग. मा पाकिस्तानचा. ओके.
होप टू सी यू अँड युअर स्पेस. दादा, सध्या आमचे बिझी दिवस आहेत, सो आम्हाला कुठे यायला वेळेला जमणार नाही. सो सॉरी दादा. कारण मी अजून एवढी मोठी युट्यूबर झालेली नाहीये की मी सगळ्यांना जाऊन भेटेन अशी. ऍक्च्युली आय एम कमिंग फ्रॉम फिल्म शूटिंग. ओके. करा पटापटा सर्वांनी. जॉईन व्हा, पटापटा कमेंट करा. पोचलाय. हाय वामन दारवेरकर. दरवेरकर दारवेरकर दारवेकर. ओके. वामन दारवेकर. नमस्कार दादा, स्वागत आहे. थँक्यू मलिक भाई, थँक्यू सो मच. वामन दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. हाय नकुल. काय ताई, कशी आहोत? मस्त आहे नकुल मी. तू कसं आहेस? खूप खूप स्वागत आहे नकुल कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे हाव, कसे हाव, कसे हाव हाव हाव, कसे कसे हाव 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 हाव. आलू का चालू बेटा कहाँ गए थे? आज फ्री होतो आज फ्री होतो त्यासाठी आलो. जेवण झालं का? झालं काय? नाही रे, आज माझ्या चुलत नंदेचं लग्न आहे, सो माझे मिस्टर तिकडेच गेलेत. मग आता ते आले की आम्ही जेवणार. मग संध्याकाळी आज हळद वगैरे आहे तर तिकडे जाणार. मग उद्या लग्न, मग तिकडेच जाणार. आणि गावी आल्यापासून नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, सो लाईव्ह घ्यायला पण नाही भेटलं मला. म्हणजे पटपट कमेंट करा सर्वांनी. ओ ओ हो, आज तर धमाल आहे. येस, धमाल. माहेरी धमाल येते रे, इकडे धमाल येत नाही. माहेरी धमाल येते, मज्जा. म्हणजे लग्न वगैरे असेल तर. सासरी थोडस जपूनच वागावं लागतं ना. मग काय. माईक नवीन घेतला, काय प्राइस काय आहे याची? प्राइस 600 वगैरे काहीतरी आहे समथिंग.
याची प्राइस 600 वगैरे समथिंग आहे. मी घेतलेला मिशोवरून घेतलेला आय थिंक. सुयश म्हणतो लाईव्ह खैसून असा, लाईव्ह कोकणातून असा, कोकणातून. तू खैसून असे सांग. तू खैसून असं लाईव्ह तर कोकणातूनच असा. 1 महिन्यासाठी कोकणातून असा मग जम्मू कसतला. पटापट कमेंट करा मंडळी. नको म्हणजे तुमचा फोन कोणता आहे? अँड्रॉइड आहे ना? माझा अँड्रॉइड मेड सपोर्ट मेड होत. माझा माझा मी म्हणायसून असा. माझा फोन हा Vivo V14 आहे, प्रो आहे आणि अँड्रॉइडच आहे. मी म्हणायसून असा. काय मी म्हणायसून असा? तू सासू असा माझी. सासू असा की दीर असा? ला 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 ला. ए मम्मी बोलता काय रे? की सोनू की सुयश? पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. प्लीज कमेंट करा. ला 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 ला. मनय बराबर वाचू का नाही येऊचा तुका. हा माका वाचूकच येणार नाही. म्हणय म्हणजे काय? मय ममय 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 सून असा. मी ममय सून असा. ममय म्हणजे काय रे? कोणाक माहिती आहे ममय? तुम्ही मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत असा. जुनी माणसा मुंबई बोलता. ओके मुंबईत जाऊचा मुंबई. ओके चल जाऊया मुंबईत. महेश चव्हाण हाय नमस्कार दादा. महेश दादा स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कुठून आहात महेश दादा? स्वागत आहे. खूप खूप जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्लीज लाईक करा सर्वांनी. जर नवीन असाल चॅनलवर तर बेल आयकॉनवर क्लिक करा. नवीन असाल तर प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा मंडळी. असं आमचं यो कोकण, असं आमचं यो कोकण. पाऊस येणार हो. मंडळी कमेंट करा. उमारगावरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं. मी होयच असा. तुम्ही कवा येऊचा ते बोला.
मी हळद असा तुम्ही कवा येऊचा बोला. आम्ही येतो 4 वाजता. लाईक केलंय. थँक्यू महेश दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच लाईक केल्याबद्दल. प्लीज मंडळी, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही अजूनपर्यंत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि कोकणातले छान छान व्हिडिओज पहा. गणेश दादा नमस्कार, हाय. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. गणेश दादा कसे आहेस तू? स्वागत आहे तुझं. जेवण झालं का नाही? नाही, गरमीमुळे जेवणच जात नाही घशात. गरमीमुळे जेवणच जात नाही, त्यामुळे नकोस वाटतंय जेवण. पाऊस आला की जेवायला पण मजा येते. गरम गरम जेवण आणि थंड थंड पाऊस. मॅडम कुठे आहे तुम्ही? मी कोकणात आहे. गणेश दादा, मी कोकणात आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. माहेरची साडी नेसली. क्लास केव्हा कोकणात? क्लास क्लास केव्हा कोकणात म्हणजे काय? कसला क्लास कोकणात? कसला कोकणात क्लास बा दादा? आलास केव्हा कोकणात? ओके, आलो. कोकणात आम्ही आलो मागच्या गुरुवारी. मागच्या गुरुवारी आम्ही कोकणात आलो मंडळी. नारळाची नारळाची झाडं, पोपळीची झाडं पाहायला नक्की चॅनलला जॉईन व्हा. असं आमचं यो कोकण, असं आमचं यो कोकण. मंडळी कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी. प्रश्न विचारूचे बंद केला. आता कोकणात इल्यावर आरामा गेलं आणि प्रश्न खळसून विचारू भावा. पटापट कमेंट करा मंडळी, पटापट कमेंट करा. प्रशांत दादा नमस्कार, हॅलो ताई म्हणतायत. हॅलो, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं. कसे आहात दादा?
नमस्कार गॉडफादर. पाऊस आहे का कोकणात? प्रशांत दादा विचारते. पाऊस नाहीये हो कोकणात. काल जरच बारीक सरी झाल्या. प्रशांत दादा तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे प्रशांत दादा. वॉटर लवली ऍटमॉस्फिअर. येस, कोकणातलं आहे. अजून पाऊस येऊ दे, मग तुम्हाला दाखवते रिअल ऍटमॉस्फिअर काय असतं कोकणातलं. गणेश दादा, नाही आहे पाऊस, पण पाठवू पण नको पाऊस का? ताई, वेअर आर यू? दादा, मी कोकणात आलीये. हुज दिस? हॅलो चेडवा. पराश. पराश. हॅलो चेडवा म्हणताय. खैलो असे रे बाबा तू? पराश. खूप खूप स्वागत असा. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. जेवण आहे, जेवणात नाही हा. कुठे काकीकडे काय होत? बघा, लग्नाच्या घरात जेवण नेले ताट आणि मी यायचं उपाशी राहतो यांच्यासाठी. असं असतं काय मंडळी? सांगा बघू मला. आमच्या कोल्हापूरला पाऊस सुरू झाला. गॉडफादर दादा, मी येणार आहे कोल्हापूरला. कुंकेश्वरला केव्हा येणार? गणेश दादा विचारतायत. पारस म्हणतायत काळा झालं गो गावात इकडे ऊनच तसा आहे ना, कोकणात दिल्यावर काळा होतेलच. सर्वेश म्हणता सुंदरी जेवलात काय? हो, जेवली जेवली. जेवायचं आहे. एवढ्यात कुठे? घोष पारकर म्हणतायत बोल. हाय घोष दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? प्लीज मंडळी सगळ्यांनी लाईक करा. अक्षय दादा आज लाईव्ह. येस भावा. अक्षय दादा आठवड्याने 4-5 दिवसानंतर लास्ट लाईव्ह वाटतं 29 ला आली, 38 ला आलेली. त्यानंतर आज लाईव्ह आली 4 दिवसानंतर. कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, वायफाय नीट चालत नव्हतं. पारश दादा, तुम्ही कुठून आले आहात काय सांगितलं नाही तुम्ही. चला चला पटापट कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. कमेंट करा, कमेंट करा. सर्वेश मध्ये गावी आलात काय? होय, तर मी गावात कधीच इलोय. मागच्या गुरुवारी इलोय. 28 ला गावा केलंय. 28 ला. मॅडम, तुम्ही कुठे फिरत नाही? फिरते की मी. महादेवाचे केरवडे फिरायला गेली. त्यानंतर मी वेंगुर्ला ब्रिज वर फिरायला गेली. त्यानंतर कुठेच नाही गेली. आता बघू कुठे कुठे जायला भेटते ते. लग्न आहे घरी त्यामुळे थांबलोय. मुकेश जोशी, रामकृष्ण हरिताई. मुकेश दादा, रामकृष्ण हरी, कसे आहात तुम्ही? गणेश दादा म्हणते मॅडम तुम्ही कुठे फिरत नाही. गॉडफादर हसतायत. गॉडफादर का हसताय तुम्ही? बाय द वे मी ऑस्ट्रेलियामध्ये आहे. नेक्स्ट वीक मलेशिया, देन इंडिया. वा वा. काय म्हणतात ती भटकंती भ्रमंती चालू आहे वेगवेगळ्या देशांची. जम्मू काश्मीर बरे फिरतात. कुंकेश्वर या. जम्मू काश्मीरला फिरायला नाही, कामाला असतो आम्ही तिथं. फिरायला कोण जाईल एवढं लांब? कधी गेली गावात? पराश म्हणतायत तुका गुड न्यूज माहित नसेल, आहे का ओळख? आदित्य दादा. पराश, तुम्ही पहिली आयडी तुमच्या चॅनलची काय आहे ती सांगा, कारण तुम्ही गोश्रद्धा ताई. काय गो न प्रत्येक वेळी आयडी बदलतो आणि मी कसं ओळखायचं तुका? तुका गुड न्यूज माहित नसेल. हा, तुझी गुड न्यूज दी माका. गुड न्यूज काय असं सांग पटकन. आदित्य म्हणते बापरे, म्हणजे ओळखलं नाही मला. अरे काय आदित्य दादा, ओळखलं मी, फक्त तुझा डीपी चेंज आहे. ऑगस्ट मध्ये अजून एक देश फिरणार आहे. वा वा वा, खूप छान. अक्षय दादा. हाय मानसी. श्रद्धा.
हा श्रद्धाताई झिल. ओके, झिल झालो काय? वा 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 श्रद्धाताई. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन श्रद्धाताई. कधी? किती तारीखला? गणेश दादा म्हणतोय आमच्या जागृत देवस्थान आहे कुंकेश्वरला. हो मला माहिती आहे दादा, माहिती आहे. सर्वेश बोलतोय भट पेरा, भात पेरा मग इलस तर गावा. अरे पाऊस नको लागा भात पेरू. काय नुसतं काय म्हणतात सुकाट्यावर भात पेरूचा की काय? आनंदवाणी हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाव मुखात खंड राहू दे. श्री सद्गुरु वामनराव पै. नमस्कार आनंदवाणी, प्लीज लाईक करा चॅनलला. किशोर दादा म्हणते ताई तुझा चष्मा कुठे गेला ग? नमस्कार ताई. किशोर दादा नमस्कार. चष्मा कुठे गेला मलाच माहिती नाहीये, कुठेतरी धूळ खात बसला असेल. सर्वेश दादा म्हणतोय आमच्याकडे लागलो. ओके. श्रद्धाताई म्हणते 28 ला कालच डिस्चार्ज भेटला. वाव, 28 ला का? वा वा. तुझ्या झिलाची 28 आणि माझ्या चढवाची 29. मस्त तारीख लक्षात राहतली. आमच्याकडे लागलो. कधी लागलो पाऊस? आमच्याकडे जरा काल जरा जरा लागलो. नेत्र चिकित्सा केली का? नाही अक्षय दादा. तुझ्या दाजींना सांग ना घेऊन जायला नेत्र चिकित्सा करायला. आनंद आहे. देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराट कर. आदरणीय श्री प्रल्हाद वामनराव पै. सर्वेश दादा म्हणते काल लागलो. ओके, काल लागलो. काय खूप लागलो की असे जरा जरा? तुझा चष्मा तुझा सौंदर्य आहे ग. ओ माय गॉड. अक्षय दादा म्हणते लाईव्ह ला बोलव सांगतोय त्यांका. ओके. आता झोपले जेवण डराडूर. श्रद्धाताई म्हणताय मासे खाल्लं काय? हो त्या दिवशी खाल्लं. काय म्हणतो ते का सरंगो आणि करली खाल्लंय मग. काळा झालंस गावात जाऊन. अगं सगळीच म्हणतात मी काळा झालंय काळा झालंय. खरोखर काळा झालंय काय? असू दे. कोकणातली माणसं काळीच बरी दिसतात होय ना. आणि वेगळं दिसतंय म्हणांना. म्हणजे जम्मू घेऊ लुक नसतं असं, आणि इकडे गेल्यावर असं लुक असतं. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. चष्मा नको लावू असाच बरा दिसतोय. काय माणसा सांगतं चष्मा लाव बरा दिसतं, काय म्हणतं चष्मा नको लाव असंच बरा दिसतं. आता माझे डोळे काढून हातात देते आणि तुमचं दाखवते. हे घ्या श्रद्धाताई, मी मेहंदी काढलंय बघ. लग्न नंदीचा. मला काय मेहंदी येत नव्हती, मग अशी काढून ठेवली. फार कंटाळा कंटाळा आलोय का? श्रद्धाताई म्हणते ओरिजिनल कलर मध्ये आलीस. हा, कारण मी ना मुंबईमध्ये ना उन्हात फिरली आहे. किती दिवस सांगू? सोमवार मंगळवार बुधवार 3 दिवस मी उन्हात फिरले. त्यामुळे हा माझा असा कलर चेंज झाला. ओरिजिनल कलर आला. कर्लीचे काटे काढूक जमता मग चढवा मिया कोकणातला असे चढवा. काटे काढूक नाही जमले. लहानपणापासूनच काट्यान काटो काढत दिलं. लहानपणापासूनच काट्यान काटो काढत दिलंय. तू माशाचा काटो काय घेऊन बसलं? अक्षय दादा म्हणता फार जास्त काम नाही, उगाच येऊन बसायचं. मग दादा तू काय म्हणते ती पेट पूजा करत बस. पॉपकॉर्न खा, बर्गर खा, पिझ्झा खा. श्रद्धाताई हसता. गो श्रद्धाताई मग नाव ठरवलं की नाही? श्रद्धाताई नाव ठरवलं की नाही? प्लीज लाईक करा, पटापटा कमेंट करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलंय चॅनलला त्यांनी प्लीज लाईक करा. आणि सीसी वर असल्याने प्लीज कमेंट करा. तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला समजणार नाही की तुम्ही लाईव्ह कुठून बघताय आणि कोण बघताय लाईव्ह. सो प्लीज प्रत्येकाने कमेंट करा. अरे पिझ्झा बर्गर खाऊन कंटाळा आलाय नुसता तेच
खायला लागतोय. ओके, मग आता काय बायकोला घेऊन आलास की मस्तपैकी चिकन, मटन, मासे सगळं खा. आदित्य दादा म्हणतो जेवण करायला या. आदित्य दादा काय आहे जेवणाला? पारस म्हणतायत वय ठरवलंय पार्थ. ओके, पार्थ ठरवलं काय? म्हणून असं नाव ठेवलं पारश. स्पेशल काही नाही. ओके. मंडळी मी 2 मिनिटात आली आहे. ओके. स्पेशल काही नाही. आधी अळूची वडी, चपाती, मसाले भात आणि कढी. हे काय काहीच नाही जेवण. हे सगळं स्पेशल आहे. अक्षय दादा म्हणते हा मंथ एंडला घरी जाऊन मटन बिर्याणी पाहिली. वा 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 वा. गावा केलंय की बारसो करीन ऑगस्टला येते मी. ओके श्रद्धाताई, मी पण येते बारशात ओटी घेऊन. आली मी लगेचच. गडगडतंय मंडळी. पराश म्हणते श्रद्धा म्हणते गावा केलंय की. ओके. सम्राट हाय हाय, कशा आहात प्रीती मॅडम? मी मस्त आहे सम्राट दादा, तू कसं आहे सांग? पावसाचं वातावरण झालंय बाहेर. खुशी ये बाबू.
कुठं आहे सध्या तुम्ही? मी कोकणात आहे दादा. कोकणात तुम्ही फिरायला. हो, कधी? अक्षय 18-19 टेम्परेचर आहे. हो का? इकडे तर आहे, जास्तच आहे. इकडे उद्या येतोय पाऊस. हा, उद्या समरमध्ये. पण प्रीतीताईचा नंबर नाही होता. येस, माझा नंबर नाहीये कोणाकडे. आणि मी सध्या नुकतीच आली आहे कोकणात. त्यामुळे तुम्हाला काय सांगू. मी कोकणात फक्त म्हणजे 5-6 महिन्यातून एकदा येते ना, त्यामुळे. प्लीज कमेंट करा, कमेंट करा. प्लीज कमेंट करा पटकन. हे बघा वेदर कसं झालंय बघा. वादळ वार सुटलं गं, वाऱ्याने तुफान उठलं गं, वादळ वार सुटलं गं, वाऱ्याने तुफान उठलं गं. युरोपमध्ये पाऊस कधी पण येतो तसा सेम ऑस्ट्रेलियामध्ये आहे. ओके. मग गरमी नसेल फक्त ना. 18 टेम्परेचर म्हणजे नथिंग. म्हणजे ब्लँकेट घेऊन झोपायचं. मंडळी बघा बघा, कोकणातलं वेदर बघा. दाजींची ड्युटी कुठे आहे आता? जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरला आहे. पाऊस भरून आलाय. येस. आणि जरा जरा गडगडतय पण. मध्येच ऊन येतं, मध्येच पाऊस भरून आल्यासारखं वाटतंय. काय लपंडाव चाललाय. गरमी नाही बिलकुल. येस, खूप छान ना. मग असं वेदर खूप बरं वाटतं. प्लीज मंडळी, प्लीज लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. सम्राट दादा, अक्षय दादा, प्लीज सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करा. दादींची ड्युटी कुठे आहे आता ताई? वादळ वार सुटलं गं. मी 28 ला येणार इंडियामध्ये. हो का? आणि आम्ही 1 ला निघणार इथून. ये. किती दिवसासाठी येणार आहे दादा? किती दिवसासाठी? एक महिन्यासाठी. ओके. मग फुल पावसात मजा करणार तू. तुझ्या होणाऱ्या बायकोला घेऊन फिर मस्तपैकी. पंचेचाळीस दिवसाची सुट्टी. वा वा वा. मस्त मस्त. बरं केलं. जास्त दिवसाची. एवढे लांबून येणार, एवढा खर्च करून येणार, तर सुट्टी पाहिजेत ना जास्त दिवसाची. पटपट कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी. कोकणची प्रीती आहे या चॅनलला.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. परवा तिकीट बुक केलंय. ओके, परवा केलंस का? छान छान छान. हाय तन्वी, प्लीज लाईक डन. काय कौला लंपूर टू मुंबई, हे काय आहे? हे काय आहे? कुर्ला नागपूर टू मुंबई असं म्हणतोयस का? घेऊन जायचं तर थोडी तयारी करायची आहे, घरचा पण बघायचं. ओके. आणि ते पण आहे ना की तुझे काहीतरी जमिनीचा व्यवहार. प्लीज लाईक करा सगळ्यांनी, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. ओके. मलेशिया मधली सिटी आहे का? 1-2 दिवसात होईल. ओके. आज प्रेम नाही आला. प्रेमला माहितीच नाही मी आज लाईव्ह घेते ते. अय्यो, हा बघ अक्षय दादा. आता मी म्हटलं ना की प्रेम नाही आला, प्रेमला माहितीच नाही मी लाईव्ह घेते ते, आणि त्याचा मेसेज कमेंट आली, दिल से याद किया और हम हजीर, त्या टाईपचं. हाय प्रेम, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. डॉक्युमेंट रेडी झाली आहेत, फक्त पैसे द्यायचे. ओके. अक्षय दादा म्हणतोय नाव घेतलं की प्रेम हजर. हा, मला युट्यूबने सूचना पाठवली नाही, कसं येणार? असं का केलं युट्यूबने? असं का केलं? हाय प्रेम. अरे आम्ही तुझी आता आठवण काढली आणि तू हजर झाला. कसं चाललंय प्रेम? यश, सायली काय म्हणते? सायली काय म्हणते? सायली, माझ्या हेलूला कोणी रिप्लाय केलंच नाही. हॅलो, कोण बोलतय? हॅलो हॅलो, कोण बोलतय? मी कोकणची प्रीतिया बोलतोय. हॅलो हॅलो, मी कोकणची प्रीतिया बोलतोय. एक लिमिट आलू, एक लिमिट आलू. हॅलो हॅलो हॅलो. वादळ वार सुटलं गो, तू वाऱ्यानं तुफान. हे बघ प्रेम, इकडचं वेदर बघ. ला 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 ला. उषा खाली फोटो तुझा रात्रीला. तुझा टपोर डोळ्या. मागा जरा पाणी घेऊन जा ना.
अक्षय हलू हलू. अक्षय हलू हलू. हॅलो. पाऊस येतोय, पाऊस मंडळी, पाऊस येतोय कोकणात, पाऊस येतोय. चांदरातील उषा खाली फोटो तुझा. चांदरातील झोप जा जरा जा. संध्याकाळी रात्री खूप वेळ जागा राहायचं. झालं. वॉशरूमला झालं झोप. अकरा तारखेपासून पावसाळा सुरुवात होणार आहे इकडे, असं मी नाही म्हणत, हवामान खातं सांगत आहे. हो का? बोला प्रीतिया मॅडम, पाऊस आहे का तिकडे? थोडा थोडा पडला काल. थोडा थोडा पडला. अरे पडतोय पाऊस. छोटे छोटे बूंद पडतायत. 45 नंतर मी उरलेली पृथ्वी फिरणार. ओके. 45 नंतर मी उरलेली पृथ्वी फिरणार. ओके. हे हो पाठवलंय आताच पाऊस. थँक यू. हाय सुप्रिया दीदी. हेलो कोकण. हेलो सुप्रिया दीदी, कैसे हो आप? सुप्स पहाड़ी. काय झाले? काही नाही झाले सुप्रिया दीदी. मी काळी झाले, काळी. मला सगळे सांगतायत की मी काळी झाले. ओरिजिनल कलर आला माझा. मेहंदी कौन लगाया? ये देखो. अरे आज मेरे ननद की मतलब इनके चाचा के लड़की की ये है हल्दी और कल शादी है. अभी जाएंगे शाम को. इधर ही है, साइड में घर है उधर. हेलो म्हणते सुप्रिया जी, स्वागतम. सुस्वागतम. मेहंदी कौन सही में है, जाके सब काले हो जाते. सही में है. हाँ. अरे मैं ना 2-3 दिन घूमी ना. खुशी तुझी मेहंदी दाखव. हातच दाखव फक्त. इथं दाखव असं. आणि खुशीची मेहंदी बघा. मी काढली. खुशीची मेहंदी अशी अशी दाखव. मेहंदी हाताला. माहेरी गेलीस? नाही ग, माहेरी नाही गेली. थँक्यू इश्कॉललो. वाव खुशी. आफ्रिका अजून नाही गेलो. गाँव जाके हम काले हो गए. हम काले हो गए. मेहंदी है बोलो तब पता चलेगा. ओके. मेहंदी हाताला. मंडळी पटापट कमेंट करा. तुझी दाखव. तुझी दाखव. किती दिवस आहे गावी? अजून 1 महिना. हा 1 जून पर्यंत पूर्ण कंप्लीट. ही परीची. पाठ कर, पाठ कर. नजर ना लगो कोणाची. नजर ना लगो कोणाची. श्रद्धाताई म्हणते मी येईपर्यंत आहेस का गावी? नाही ग, जून मध्ये 1 जुलैला जाणार मी.
जाणार नंतर खुशी. जा झोपचा बाबू, दोघांनी झोपा चला. पाऊस भरपूर पडणार ना तेव्हा पण भिजायचं, हे जरा जराच पडतो. माहेरी नाही ग गेली सुप्रिया. श्रद्धा ताई मी माहेरी नाही गेली. सुप्रिया दी मेरा कमेंट पढ़, किधर है मेरा कमेंट पढ़. वाव खुशी. मोबाईल घेतला तो पप्पानी. बस मग गणपती घेणार का? नाही ग श्रद्धा ताई या वर्षी नाहीच गणपतीला. दूसरा दूसरा कौन सा कमेंट. एक मिनट में देखती हूँ. भैया मछली पकड़ने गए हैं क्या? भैया मछली पकड़ने नहीं गए हैं, सो रहे हैं भैया. भैया सो रहे हैं देखो. अभी मछली मतलब पकड़ना स्टार्ट होगा जब बारिश स्टार्ट होगी ना, तब से मछली पकड़ना स्टार्ट होगा. इश्कवाला म्हणतोय प्रीतियाकडे पावसाळा पाठवला आहे, आता ढगई तिच्याच गोष्टी सांगते. अरे काय हे बघ आता. साउंड अब आ रही है क्या? माझी या प्रीतियाला प्रीत कळे ना. वाव श्रद्धा ताई थैंक यू. आवाज गयो अब आयो क्या? अक्षय दादा म्हणतोय तरीच म्हणालो माझ्या कान खराब झालंय काय. बॅटरी संपली याची म्हणून ते. सुप्रिया दीदी हाँ. सुप्रिया दीदी आप गाँव नहीं गए क्या? कब जाओगे? श्रद्धाताई म्हणते वाडीत फिरूक नाही इलं. अगं आता जातले, आता लगीन आनंदेचा ना, आता आज हळद असा पुण्यवचन हळद, उद्या लग्न. मग उद्या आज आज रात्री पण तिकडेच, उद्या सकाळी पण तिकडेच हॉलमध्ये. सुप्रिया दीदी यहाँ बारिश आ गई. कहाँ? दिल्ली में बारिश हो रही है. चिन्मय म्हणते काय किती वाट बघायची चुकीच्या प्रश्नांची, आज उद्या करत करत कायच होईना. अरे आज मला नेटवर्क चांगलं भेटलंय, काल रात्री नेटवर्क आलं वायफायचं, त्यामुळे मी कशी घेणार ना लाईव्ह. त्या दिवशी बघितलंस मी किचनमध्ये करताना लाईव्ह घेत होती, काहीच दिसत नव्हतं. दिल्ली में मैं सैटरडे जा रही हूँ. ओके. बच्चे कहाँ है अब? दादी के पास या नानी के पास? अक्षयदादा चिन्मय ॲडमिशनचं काय सीन? हो आम्हाला ॲडमिशनचं सांग बाबा काय झालं ते. अक्षयदादा अजून सीईटीचा रिझल्ट आलेला नाही. ओके. बच्चे दादी के पास. ओके दादी के पास. बच्चे दादी के पास रहते हैं क्या दीदी? ओके. खरंच हेड मसाज खरंच आपल्या लाईफमध्ये महत्त्वाचा आहे. मंडळी प्लीज लाईक करा, कमेंट करा. ये इश्क वाला लो बहुत प्रमोशन करता है तेरे चैनल का. हाँ हो एक बताओ मुझे. हाँ प्रेम तू मेरे चैनल का प्रमोशन करता है? कहाँ का जाके जाके किया?
कोल्हापूर, सांगली आणि सातारा या 3 जिल्ह्यात इंजिनिअरिंग करायचं ठरलं आहे. ओके. सगळ्यात बेस्ट कोणता? कोल्हापूर या सातारा या सांगली? मी लय मिस करते गावात. श्रद्धाताई येस. आता ऑगस्टमध्ये येतलच ती या गणपती. सगळ्यात बेस्ट टाइम. तभी तो ग्रो हो रहा है तेरा चैनल. यस, प्रेम की वजह से मेरा चैनल ग्रो हो रहा है. अक्षय दादा साताराला ये. सगळ्यात बेस्ट पुणे आहे, पण एवढा खर्च नाही परवडणार. येस. गणपती नाही चुकूचो. येस, गणपती. अगो काय हालत होता ना जेव्हा आपण ना गावाक जाऊक नाही भेटणार ना, तर लय वाईट वाटता. भयंकर. हा, तो धनल येतच नसेल ना? नाही, धनल तर मला वाटतं ना तो असं खूप लोकांच्या चॅनल म्हणजे एक मला कळलं की तो दुसऱ्यांच्या चॅनलला जाऊन खूप काही काही वाईट वाईट बोलतो. मी तर ॲक्टर सिंगर यांच्या पण लाईव्हवर प्रमोशन करतो. वा रे वा. माझं तर चॅनल लवकर ग्रो होणार आहे. अक्षय दादा म्हणतोय पुण्यात कॉलेजेस चांगली आहेत, पण तेच फीस आणि राहायचा खायचा खर्च फार आहे. हां, ग्रो म्हणजे सबस्क्रायबर वाढणे. कब तक सिर्फ मुंबई सिटी ब्लॉग दिखाओगी? कभी गांव की खूबसूरती और सुकून भरे नज़ारे भी दिखाइए. अरे अभी उसका टाइम आने वाला है. पहले एक एक स्टेप बाय स्टेप दिखाऊंगी. जैसे मैं इधर आई हूँ वैसे डायरेक्ट मैं कोकण में कैसे दिखाऊंगी. पहले मैं मुंबई घूमी हूँ, उधर से मैं इधर आई हूँ. सुरू सुरू बोलते. कोण सुरू सुरू बोलते? खुशी मला म्हणते काय मम्मी ग्रो व्हायला ते झाड आहे का? यूट्यूब ग्रो व्हायला असं सांगायला आली. आता एकदम गावठी वाटतं. हा ना. गाव जसं काय म्हणतात ते, जैसा गाव वैसा बेस करना पडता है. थांब टर्की दाखवते. हं, कडे. सगळे लग्नात जाऊचा नाही. चिन्मय गव्हर्नमेंट कॉलेज आणि बाकीचे कॉलेज पण बघ. हाय हाय सुयश. इसको मुंबई के नज़ारे तो अक्सर दिखते हैं. अब गांव की हरियाली और असली सुकून गांव में ही है. यस, मैं इधर का भी दिखाऊंगी. श्रद्धाताईमध्ये तू पाळली का? नाही ग, माझ्या घरचे आहेत ते. मी कुठं पाळायला इथं कुठं असती. चिन्मय बोलते हो अक्षय दादा, आता काउन्सिलिंग चालू होणार आहे, मग तेथून सल्ले घेणार आता. ओके, चल गो जाऊया. खय जाऊया? वाजले बघ किती. 12 मध्ये. समोरच्या दगडाला काय बोलतात ते? हा, या समोरच्या दगडाला व्हाईन बोलतात. व्हाईन व्हाईन वाटतं काहीतरी बोलतात. ते अगोदरच्या घरात नाही असायचं, पण ते आता बाहेर काढून ठेवलंय. व्हाईन बोलतात. व्हाईन. उखळ बोलतात. उखळ. कोकणातल्या भाषेत व्हाईन बोलतात. चिन्मय तू स्ट्रीम काय घेणार आहे? व्हाईन बोलतात.
आठवलं, भाईन बोलतात, भाईन. तयारी केलंय. इतक्या बेगीनं तयारी केलं की त्या वाजले किती 3 वाजले. 3 वाजता जाऊचा नाही होता. तीन वाजता जाऊचा होता हो बाजारात. माझ्या स्वप्नातलो यो माझ कोकण खा म्हणता मका सोडून नका. मला कम्प्युटर सायन्स, AML, AIDS आणि मेकॅनिकल इंजिनियर हे विषय घेणार आहेस का तू? पटपट कमेंट करा. अजून मला प्लीज मला मदत करा. येस मंडळी, अक्षय दादा प्लीज याला मदत कर नक्की. हो ला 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 ना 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 रतांबे फोडूक नाही तुका बोलवल्यानी. अगो नाही गो बाय, मी रतांबे नाही फोडणे, कारण आमच्या घरात कोण नाही रतांबे फोडणं. हा आशिष गाडेला मी ओळखते, त्याच्यावर काहीतरी सुरू झालंय ना. काय असती तो मॅटर काय आहे सांग ना जरा. मेकॅनिकलसाठी MIT बेस्ट आहे पुण्यात. का ओके हां खडे जाऊचं आपण इतक्या 3 वाजता. मम्मी मुद्दाम सांगता ती माका. येते ना 4 वाजता लाईव्ह. अरे लाईव्ह वर बोल म्हणून सांग. गे काकी बघतो लाईव्ह. आमच्याकडे मी गावी असते तर हेच काम करत बसले असते. हा श्रद्धाताई लय हात दुखतात त्याच्यात, खराब होतात नुसते एकदम खाज उठता. दत्तात्रय दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसला मॅटर? आशिष गाडेला कोणी ओळखतं का? आरोही आणि आशिष गाडे त्यांना मी ओळखते ना. पण दादा पुण्यात जायचं का नाही मला? दत्तात्रय दादा काय काम करत आहे ताई? काही नाही दादा. जेवण झालं का? नाही दादा, म्हणजे आज नाही जेवली, गरमीने कंटाळा येतो. रामकृष्ण हरी, शुभ दुपार. कोणीला बोलू? अरे सोनू तो माझं धीर असा लग्न हळदीक जाऊचा ना, त्यामुळे इश्कॉलेलो. अरे मी आशिष गाडे ॲक्टर बद्दल बोलतोय. आशिष गाडे नाही रे, काय झालं त्याचं? चिन्मय बोलते, मी कोल्हापूर, सांगली आणि सातारा इथूनच चौकशी करतोय, बाकी लांब मला घरची अजिबात सोडणार नाही. ओ
चिन्मय, इंजिनिअरिंगसाठी तू किती फी भरणार आहे? खोटं बोलतोय सुयश? मम्मी काय सांगता? येतोय म्हणा. जातोय हो जाता. तयारी केल्या? हो हा हो केली. तुम्ही पण आता चालला की बाजारात जाऊन येतो ना? कधी असता? दादा मला 4 वाजता. शनिवारी त्याची लाईव्ह असते, तुला घेऊन जातो लाईव्हवर. ओके ओके ओके. आरोही गाडे आणि त्याचं सांगतोयस का? ती कपल दोघं असतात ती त्यांचं. आज तिकडे जेवक ना आपल्याकडे मस्त ना. महिना आला की घरी जेवण नाही. येस अगं हो श्रद्धाताई, आज त्यांच्याकडे हळद असं ना, मग हळदीचं जेवण, मग उद्या लग्नाचं जेवण हॉलमध्ये असं लगीन, मग त्याच्यानंतर काय तर 5 परतावण. लय मजा असते आपल्या कोकणात ना. चिन्मय बोलता फीसचं मी कसं सांगू दादा? ते तर आहे चिन्मय, की म्हणजे आपल्या कॅपेबिलिटी प्रमाणे आपण ॲडमिशन घेणार ना. शब्द ते म्हणते जाशील ता जरा वायच 4 गाणी बोल. लग्नाची काय गो? मग बाई लाज दिसतं गो लग्नाची गाणी बोला. गो श्रद्धाताई लाज दिसतं गो माका. श्रद्धाताई तुझा प्रॉपर मायार खैलास? गो श्रद्धाताई तुझा प्रॉपर मायार खैला? साची काठी मध्ये काय हळदीची वाटी. चिन्मय हे बघ, इंजिनिअरिंगची फी कमी नसती. ओके राजापूर. मग राजापूरला मालवणी भाषा बोलतात गो श्रद्धाताई? होय माका माहिती आहे. बघा येतात सांगता की काय झालं ना, जाऊ ना थोडे झोपली आणि तुझं लाईट. तिने ऐकल्या नाही बघ आता इसून. ओके ओके प्रेम, मी बघते हा, सर्च करून बघते आशिष काडे. अक्षय दादा म्हणतोय जरी तू गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तरी पण फी जास्त आहे. चिन्मय बोलतोय होय, पण त्या कॉलेजला किती फीस आहे ते मला नाही माहीत. बहुतेक एका वर्षाला 1 लाख पर्यंत खर्च जातो असं. ओके. मग चिन्मय तुझे पप्पा वगैरे काय करतात का? ताई श्रद्धाताई म्हणतात रत्नागिरीला सासर. ओके. आडीवरे माहिती आहे का? आडीवरे माहिती नाही गो. आरवली माहिती आहे. परी गे काकी माका सांगल्यान परी ती झोपान माझं लाईव्ह बघतो. मी ना येऊच इतक्यात गे माका बाजारात जाऊन येते वाईच ॲब्रो करून येते वाईच ॲब्रो. अक्षरमध्ये वर्षाला जवळपास 1.6 to 1.75 पर्यंत खर्च जातो. ओके. माझे पप्पा मम्मी फॅशन डिझायनर आहेत. वाव, अरे वा, खूप भारी यार. हो काकी म्हणता हो. आयब्रो अगं मेले लग्नाक जाऊचा पण ॲब्रो काय करूक रे? जम्मू पासून काय मुहूर्त गावना नाही माका ॲब्रो करूक. आता माका भवान सांगल्यान की मी माझे कपडे आणूक जातलय तेव्हा बाजारात तुका सोडतोय, ती ॲब्रो कर. ओके. किती वाजता जाऊचा? 4 वाजता. 4. आणि हळदी किती वाजता जाऊचा? हळदी किती वाजता जाऊचा? 2 वाजता? 7 वाजता? 7 वाजता?
कुडाळाक जातलं नाही गो, मानगावात थंयसर बाजारात. हं? मग आला. हं? मी माझ्या इंजिनिअरिंगसाठी एज्युकेशन लोन पण काढणार आहे. ओके. श्रद्धाताई म्हणता हळदीची गाणी बोल. इसा तिसाची ही गाठी, इसा तिसाची ही गाठी, मध्ये काय हळदीची ही वाटी. या फेमस आहे कोकणातला गो गाणा. नवऱ्या हळद चढविली. हा, नवरी हळद. नवरी हळद चढविली. हॅलो हॅलो मंडळी, कमेंट करा. हे आता का पिंक लाईन पण इले. कया ना खया खया. काय चाललं गो तुमचा? अरे गुरु स्विच मम्मी काय गो? माका साळगाव तुझ्याकडे असतं ना. हो. काय सोनूक मगाशी सांगितलं. माका साळगावचे सर शिकूक होते. खयचे गो? सागावचे मरण दे. गो बघ ना गो, माझी सासू माका नुसती वडून वडून नेता. खोबरा कातूक तडे हळदीचा 2 साशी असताना 3 साशी आहेत, पण सुनेक घेऊन येतात वडून. सांग गो हेंका. सुनेंका ठेव शोकेशात बसवून आणि साशेने करू गोया. एवढे 600 हेंका सुनेंका व्हायचं, आराम देऊचं ता नाही. हे 600 हेंका लय खात सुनेंका घेऊन जाऊची. चिरमे म्हणतात ताई आता शिक्षण. येस, आयब्रो करू जाऊचा. आयब्रो हा कैचेन कर, ओढून टाक माझे. माझा MBA ची फी 7 महिन्यामध्ये मला परत मिळाली. फक्त एवढं बघ की प्लेसमेंट नीट असेल. ओके. अक्षय दादा, तुम्ही MBA पण केलं आहे ना? इश्कवाला लो म्हणतोय माझी कमेंट्स यूट्यूब खातोय. कशामुळे रे? अजून बघते. हळदीची गाणी टाकू का? येस, टाक. बघ तुझ्या मम्मीने मारल्या कसं चुरचुरता. प्रेम, सध्या व्हायटीला जाम भूक लागली आहे. इंजिनिअरिंग झाल्यावर MBA करतात ना. हळदीची गाणी घे. आंब्याच्या पानाची तोरण बांधली, नवरीच्या अंगणी हळद आली, सोन्याहून पिवळी. हा हा
मंडळी तोपर्यंत तुम्ही बोला. आली मी.
चला मंडळी, आता थँक्यू सो मच, तुम्ही मी नसतानाही माझ्या लाईफची शोभा वाढवलात. थँक्यू सो मच. प्रेम पण गर्दीमध्येच राहून अजून हिरे शोधता येतात, त्यामुळे गर्दीमध्ये असलेले बरे वाटते. येस, बाय बाय. टॉप फॅनमध्ये. येस, थँक्यू प्रेम. अरे डीजे डीजे आवाज वाढव. मी घेईन थोडं, पण तिथं ना गाण्यांचा आवाज असल्यामुळे लाईव्ह ते चांगलं चालणार नाही, कारण कॉपीराईट येणार. नाही तर तुम्हाला दाखवलं असतं सगळ्यांना कोकणातली हळद. वादळ आले म्हणून नौका थांबत नाही, ती किनारा गाठण्यासाठी जोमाने पुढे जातात. बाय बाय. चाललात का? येस, जायचं आहे. बाय, उद्या भेटू. टेक केअर.